कॉफी क्लबमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कॉफी क्लबची संकल्पना फक्त जे कोण नवीन मेंबर आहेत त्यांच्यासाठी सांगतो. मेंबरशिप कंपल्सरी नाही, पण आलात दर कॉफी क्लबच्या अशा कार्यक्रमाला तर बरं वाटेल की सरस्वती मंदिर नावाची इथे जवळजवळ 100 वर्षाहून अधिक वर्षांची लायब्ररी आहे आणि ती नवीन झाल्यानंतर हा हॉल इथे झाला. आणि गोमंतक हे गोव्याचं पहिलं दैनिक की येत नाही आवाज, आता पण नाही, आता येतो. सरस्वती मंदिर ही इथली जवळजवळ 100 वर्षापूर्वीपासून चालू असलेलं वाचनालय आहे, लायब्ररी आहे. आणि ही नवीन वास्तू झाल्यानंतर इथे हा नवीन हॉल तयार झाला आणि मग तिथे एवढा मोठा हॉल रिकामा राहतो, मग तिथे काय करावं, काहीतरी केलं पाहिजे असं सगळ्यांच्या मनात आलं. आणि तेव्हाच दैनिक गोमंतक हे गोव्यातलं पहिलं दैनिक, स्वातंत्र्य नंतरच्या काळातलं पहिलं दैनिक, त्याला 63 वर्ष झाली आता, ते इथे आले. मग दैनिक गोमंतकचे संपादक राजू नायक, त्यांच्याशी बोलता बोलता ते म्हणाले, इथे काहीतरी करूया आपण, एवढी चांगली जागा ही रिकामी राहते, मग काय करूया. तर मग ते असं बोलता बोलता म्हणाले की जे कोण येतात कार्यक्रमाला त्यांना आम्ही कॉफी देऊ गोमंतकच्या वतीनं. मग म्हटलं त्याला कॉफी क्लब म्हणूया. आणि मग अशा पद्धतीने ती कॉफी क्लब ही संकल्पना झाली. इथे 2-3 कार्यक्रम झाले आणि अतिशय उत्तम झाले. तर त्या कॉफी क्लबमध्ये आज पुरुष या नाटकाच्या निमित्तानं, दौऱ्याच्या निमित्तानं जे पुरुष नाटकामधले कलाकार आलेले आहेत त्यांच्याशी एक गप्पांचा कार्यक्रम करावा असं ठरलं. त्यांनी ही मान्यता दिली आणि ते सगळे आमच्यामध्ये हजर आहेत. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी इथे रंगमंचावरती यावं. शरद पोंक्षे, स्पृहा जोशी, अविनाश नारकर, अनुपमा ताकमोगे, नेहा परांजपे, निषाद भोईर आणि या नाटकाचे निर्माते श्रीकांत तटकरे. आणि शरद पोंक्षे पण या नाटकाचे निर्माते आहेत आणि त्याच्यात प्रमुख कलाकाराची भूमिका पण करतायत. मी दैनिक गोमंतकचे संपादक श्री राजू नायक यांना विनंती करतो की त्यांनी या सगळ्या कलाकारांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं इथे स्वागत करावं. सगळ्या कलाकारांची मी आपल्याला ओळख करून देत नाही, त्यांना तुम्ही ओळखता आणि नाहीतर गुगलवरती जाऊन त्यांची ओळख करून घ्या, कारण त्याच्यामध्ये आपल्याला वेळ वाया घालवायला नको. त्यामुळे मी मुख्य मुद्द्याकडे जातो. त्यांचा साखळीला प्रयोग आहेत ना, ते पुन्हा साखळीला जाणार आहेत. पहिला प्रश्न अर्थात निर्माते म्हणून शरद पोंक्षेंना विचारतो की जयवंत दळवींच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं त्यांच्या अनेक गाजलेल्या नाटकांपैकी फक्त पुरुष हेच नाटक तुम्ही का निवडलं? नमस्कार. खरं तर पुरुष हे नाटक निर्माता म्हणून मी निवडलेलं नाहीये, हे श्रीकांत तटकरे यांनी हे पुरुष माझ्याकडे घेऊन आले. मी एक दुसरंच नाटकाची निर्मिती करणार होतो, पण काही कारणाने ती जमली नाही. मी ते नाटक करत नाहीये हे जेव्हा श्रीकांत तटकरेंना कळलं तेव्हा त्यांनी संपर्क केला आणि म्हणाले की ते करणार नाहीयेत का तुम्ही, तर मग आपण पुरुष करूया का.
असं ती सुरुवात झाली. त्यामुळे मूळ पुरुष तिथून ह्या पुरुषाकडे आला, त्या पुरुषाकडून. हा, जयवंत दळवींचं जन्मशताब्दी वर्ष, त्यामुळे त्यांचं एखादं नाटक करावं. कुठलंही जुनं नाटक गाजलेलं पुन्हा करताना, त्याचं पुनरुज्जीवन करताना माझं वैयक्तिक मत आहे की ते नाटक जरी ते 40-50 वर्षांपूर्वी केलं गेलेलं असलं तरी त्याचा विषय जुना नसावा, तो कालबाह्य झालेला नसावा. केवळ ते जुन्या काळातलं आहे, ते खूप गाजलेलं होतं, पण त्याचा विषय आता पूर्णपणे कालबाह्य झालेला आहे. आता अशा घटना घडत नाहीत, असं काही होत नाही, समाज बदलला आहे. तर मग ते नाटक करण्यात मला स्वतःला काडीचाही रस नाहीये. असा विषय असावा की जो कालबाह्य झालाच नाही. आणि मग अशी दळवींची कुठली नाटकं, तर मग अशी त्यांची प्रकर्षाने दिसतात, डोळ्यासमोर येतात ती 2 नाटकं, एक पुरुष आणि दुसरं कालचक्र. या दोन्ही नाटकांचे विषय हे दुर्दैवानं म्हणा किंवा नाटकवाल्यांच्या सुदैवानं म्हणा हे कालबाह्य ठरत नाहीत. समाजाच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैवी घटना आहे की पुरुषचा विषय खरंच तर कालबाह्य व्हायला हवा. आता कुठे बलात्कार वगैरे होतात स्त्रियांवरती. आता हे छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुस्थान आहे, ह्या इथं बलात्कार आता होत नाही. अशी परिस्थिती निर्माण व्हायला हवी होती, पण दुर्दैवानं ती झाली नाही. झाली नाही ह्याच्यापेक्षाही भयंकर परिस्थिती बनली की 40-50 वर्षांपूर्वी जी परिस्थिती होती, स्त्रियांवरच्या अत्याचारांची संख्या उलटी जास्त वाढली. स्त्रिया सुरक्षित नाहीत, ही फार खेदकारक अशी परिस्थिती आहे. त्यामुळं यातला जो मुख्य विषय आहे स्त्रियांवरील अत्याचार, आणि दुसरा स्त्रियांवरील अत्याचार मांडत असताना ज्या मार्गाने दळवींनी या नाटकाचा प्रवास केलाय तो आहे जातीभेद, जातीद्वेष, उच्चवर्णीय आणि दलित यांच्यातला जातीभेद, आणि प्रकर्षाने ब्राह्मण आणि दलित. आणि इतक्या खुलेपणाने जे ऍक्च्युली समाजामध्ये आपण बोलतो, जी वाक्य आपण खरोखरच बोलतो, म्हणजे एखाद्या सामान्य ब्राह्मण, टिपिकल ब्राह्मण कुटुंबातल्या बाईची मुलगी जर दलित मुलाच्या, महाराच्या, मांगाच्या, एखाद्या भंगी माणसाच्या मुलाच्या प्रेमात पडली तर तिची आई जे रिॲक्ट होईल तशी या नाटकातली बाई रिॲक्ट होते. प्रचंड मोठ्या समाजाला आरसा दाखवणारा हा विषय आहे. त्यामुळे ही 2 नाटकं आम्ही करायचं ठरवलं, आणि मग त्यातलं पहिलं नाटक आपण पुरुष करूया, आणि म्हणून पुरुषची निर्मिती सुरू झाली. मग दिग्दर्शन कोणाकडे द्यायचं, पहिल्यांदा डोक्यात होतं की तरुण कोणीतरी नवीन दिग्दर्शक असावा, नवीन आत्ताच्या काळातला 30-35 वर्षाचा, जो ज्याला 40 वर्षापूर्वी नाटक जन्माला आलं तेव्हा त्याचा जन्म नसेल झालेला, जेणेकरून तो वेगळ्या पद्धतीने या विषयाकडे बघेल बसवताना. अशा काही तरुण दिग्दर्शकांशी आम्ही संपर्क साधला, पण त्यांच्याकडे वेळ नव्हता, काहींची इच्छा नव्हती. त्यामुळे ते बारगळलं, आणि आम्हाला काही झालं तरी डिसेंबर महिन्यामध्ये हे नाटक रंगभूमीवर आणायचं होतं. त्याच्यामुळे मग आता काय करायचं, तर मी याच्या आधी 2 नाटकं राजन ताम्हाणेंच्या दिग्दर्शनाखाली काम केलं. एक रीमाताई बरोबरचं नाटक, झाले मोकळे आभाळ आणि तू फक्त हो म्हण, अशी 2 नाटकं मी, त्याचे दिग्दर्शक राजन ताम्हाणे होते, आणि मी स्वतः दिग्दर्शित केलेली 2 नाटकं, त्याचं प्रकाशयोजना राजन ताम्हाणेने केली होती. आणि या उपर जाऊन राजन ताम्हाणेंची आणि माझी एक 25 वर्षांची जुनी मैत्री आहे, आणि माझ्या डोक्यात राजन ताम्हाणे आले, आणि मी त्यांना विचारलं तर ते नेमके एक नवीन नाटकाचे तालिमीना सुरुवात करणार होते. पण पुरुष करायला मिळते म्हटल्याबरोबर त्यांनी त्या नाटकाला पुढे ढकललं आणि पुरुष करायला घेतलं. त्यामुळे दिग्दर्शक नेमला गेला राजन ताम्हाणे. त्याच्यानंतर आता सगळ्यात महत्वाचं,
कारण माझ्याकडे नाटक आलंय म्हणजे गुलाबराव मी करणार हे नक्की होतं. आता या नाटकातली बाकीची पण पात्र अत्यंत महत्वाची आहेत आणि ती त्या काळात ज्यांनी केली, त्या भूमिका ज्यांनी केल्या, त्या आईचा रोल उषा नाडकर्णींनी केला होता, गुलाबराव नाना पाटेकरांनी केला होता, नंतर अंबिका जी आता स्पृहा करते तो रोल रीमा लागूने केला होता. आत्ता आपल्याला रीमा लागू, नाना पाटेकर, उषा नाडकर्णी आत्ता 2025 ही खूप उत्तुंग नाव आहे. पण हे नाटक जेव्हा आलं ना 1980-82च्या काळात, तेव्हा हे खूप मोठे दिग्गज अभिनेते नव्हते, एवढे लोकप्रिय हे नव्हते. ह्या नाटकामुळं यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली. तर मग ह्या भूमिका कोणाला करायच्या, तर मग सगळ्यात पहिलं कास्टिंग झालं ते चंद्रकांत गोखलेने त्यावेळेला वडिलांची भूमिका केली होती. अफलातून करायचे ते काम. तर ती भूमिका कोण करेल आत्ताच्या काळात, तर आमच्या सगळ्यांसमोर एकच नाव आलं. म्हणजे मी आता पत्रकार परिषदेत टिपिकल बोलतात तसं नाही सांगत आहे. एकतर मी असलं टिपिकल मला बोलता येत नाही, जे आहे ते आहे. तर अविनाश नारकर ह्याची 2 महत्वाची कारणं. अविनाश नारकर या अभिनेत्याबरोबर 1989 पासून माझा नाळ जोडला गेला, तो BST मुळे. आम्ही दोघेही समवयीन आहोत, एकाच वर्षी जन्माला आलेले आहोत आणि एकाच वर्षी आम्ही दोघं BST मध्ये नोकरीला लागलो आणि एकाच वर्षी बेस्ट कला क्रीडा मंडळामध्ये प्रल्हाद मयेकरांच्या नाटकामध्ये पहिल्यांदाच एकदाच आम्ही काम केलं आणि त्याच्यात ते वडील होते माझे, मी मुलगा होतो 1989. त्यामुळे हा कलाकार काय रेंजचा आहे हे मी ओळखलेलं होतं, मला माहित होतं. ते मी फार जवळून त्याला तालमीतून सलग 3 नाटकं राज्यनाट्य स्पर्धेची आम्ही केली होती. तेव्हा मला माहित होतं की आम्ही काय करू शकतो. म्हणलं अविनाश करेल. आणि आता त्याची म्हणजे 1989चा अविनाश नारकर जर असता तर मी अजिबात त्याला घेतला नसता, कारण तो मस्त गुटगुटीत होता तेव्हा. म्हणजे आता मी कसं आहे छान, तसा तो होता. तर असा आम्हाला नकोय. अण्णासाहेब आमचे असे नाहीये. पण त्यांनी जी काही स्वतःला मेंटेन केलंय त्याच्यामुळं तो काय असतं ना, अभिनेता खूप उत्तम असेल पण तो फिजिकली पण त्या रोलला सूट व्हावा लागतो. म्हणजे तो आल्या आल्या अभिनय लगेच सुरू नाही करत. तो आल्या आल्या त्याच्याबद्दल जे बोललं गेलंय त्याला हा माणूस सूट आहे की नाही ते पहिल्यांदा बघितलं जातं. म्हणजे हफलातून अभिनेता आहे म्हणून निळूभाऊंना कोणी भीम नाही बनवणार. तसं आहे. आणि सगळ्याच बाबतीत अविनाश या रोलला इतका चपखल बसणारा होता. त्याला विचारलं आणि जाहीरपणे त्याचं ऋण व्यक्त करतो मी. आज संधी मिळाली मला. आज तागायत म्हणजे आता काहीतरी आमचे 45 प्रयोग झाले. आज 46वा गोव्यातला पहिला प्रयोग. आज तागायत या नाटकाचं मानधन किती घेणार हे त्यांनी आज तागायत सांगितलेलं नाही. 45 प्रयोग होऊन गेल्यावर आताच्या अत्यंत कमर्शियल जगामध्ये तारीख आणि नाटकाचे स्क्रिप्ट पण नट नंतर वाचतात, पहिल्यांदा मानधनाची बोलणी करतात. आणि या माणसाने, शरद मी सांगणारच नाही तुला, जे जे तुला वाटेल, तुला तुझ्या ज्या गणितात जे बसेल ते तू काय देशील ते मी विचारणार पण नाही. आणि डिसेंबर पासून मी त्याला जे काही मानधन देतोय ती त्याची किंमत नाही. ती मी ज्या माझ्या सर्व कलाकारांना जे मानधन देतोय ही माझ्या मराठी नाट्यसृष्टीच्या व्यवसायाची उणीव आहे ती, की त्याच्यापेक्षा माझी इच्छा असून मी देऊ शकत नाही. 1.5-2 लाख रुपये बुकिंग असतं, त्याच्यामध्ये मी जर मला खूप वाटतं 50,000 रुपये द्यावे, मी नाही देऊ शकत. मला खूप वाटतं की गोव्याला मला सगळ्यांना विमानाने घेऊन यायचं, विमानाने परत घेऊन जायचं, मी नाही करू शकत. इच्छा खूप आहे पण तसं बुकिंग होत नाही. शेवटी गणित सगळी पैशाचं सोंग नाही आणता येत आणि त्याच्यामुळं पूल न पुलाची पाकळी मी या सगळ्यांना देतो. आणि हे सगळीच सगळीच म्हणजे अनुपमा पण खूप सिनियर आर्टिस्ट आहे, खूप वर्ष काम करते ती. तिने पण एका शब्दाने मला विचारलं नाही. त्यामुळे हे मग अनुपमाचं कास्टिंग झालं, अविनाश झाला. आता महत्वाची रीमा जिच्यावर अख्खं नाटक उभं आहे.
अनेक मुलींना आम्ही स्पर्श करून बघितला, टपल्या मारून बघितल्या. मग कोणी इतकी मोठी तोंड उघडली की आमचे पायच लटपटले. म्हटलं बापरे, हिला एवढी नाईट दिली तर मी प्रयोग कशी करणार. असं सगळं करत करत मग माझ्या डोक्यामध्ये अचानक एक दिवस स्पृहा जोशी आली. कारण हिने हिचं पहिलं व्यावसायिक नाटक माझ्याबरोबर केलंय, लहानपण देगा देवा. तेव्हा त्याच्यात एक छान सुंदर रोल होता, पण त्याची लांबी कमी होती. पण फार छान रोल करायचे. लहानपण देगा देवा, बाळासाहेब कोल्हटकरांचं नाटक. आपण गोव्यात केलेलं आहे त्याचा प्रयोग. सुनील बर्वेची जी योजना होती ना 25-25 प्रयोगांची, त्याच्यामध्ये मी ते प्रयोग केलेले आहे तिथे. आणि स्पृहा त्याच्यानंतर अग्निहोत्रमध्ये माझ्याबरोबर काम करायची. मग स्पृहा माझ्याबरोबर रमाबाई रानडेंची भूमिका तिने केली उंच माझा झोकामध्ये. त्याच्यात रमाबाई रानडेंची भूमिकेमधली तिची मॅच्युरिटी दिसून आली एवढ्या लहान वयात. आणि परत शरीरयष्टी सगळंच बघावं लागतं. परत ती आपटे पण वाटली पाहिजे. ते आपटे कुटुंब आहे, कोकणस्थ ब्राह्मणाचं कुटुंब आहे. हा म्हणजे आता जाती मानत नाही, पण कोकणस्थ म्हणून मी कोणाला तरी नाही ना उभं करू शकत. तर ते एक्सेप्ट पण व्हावं लागतं ना. तर असं सगळं बघितल्यावरच पुराला विचारूया म्हटलं. आणि हिनी पण एका शब्दात पुरुष करायचे, अंबिका करायचे, मी करायला तयार आहे. काही विचारलं नाही. म्हटलं पण मानधनाचं काय, शरद काका तू देशील ते. मी नशीबवान आहे की मला सगळे असे कलाकार मिळाले. मग ती थोडीशी टंच दिसणारी अशी एक त्यांची मैत्रीण आहे, ती कोण. मग मात्र आम्ही थांबलो, कारण आमच्या डोळ्यासमोर कोणीच येईना. मग आम्ही सरळ ऑडिशन्स घेतल्या. आणि याच्यानंतरची जी 2 पात्र आहेत आमची, पात्र म्हणजे उत्तम अभिनेते आहेत, आपण पात्र वेगळ्या अर्थाने पण म्हणतो. त्या निषाद भोईर आणि नेहा परांजपे. जर इथं उठून नमस्कार. आम्ही उठून नमस्कार केला. म्हटलं दोघांनी केला म्हणजे किती आज्ञाधारी, असेच हवे होते कलाकार आम्हाला की जे आमच्या आज्ञेत राहतील. 4 वाजता यायचे, तयार व्हा, तयार झाले, कधी अडचण नाही कसली. आणि काम चांगलं करणारे आम्हाला हवे होते. अशी आमची टीम, पुरुष ते कलाकार. एवढं मी एकाच प्रश्नाचं उत्तरात सगळं सांगून टाकलं. बघा, खरं म्हणजे माझा आभार प्रदर्शनापर्यंत आलात तुम्ही आता. पण आता अर्थातच पुढचा प्रश्न स्पृहाला विचारायचा आहे. आता ही भूमिका तुमच्याकडे कशी आली, असं त्याचं अर्ध उत्तर शरदनं दिलेलं आहे. हो. तुम्ही होकार का दिलात या भूमिकेला? कारण स्वतःची अशी एक इमेज असते, तर तुमची एक वेगळी इमेज सूरनवा ध्यास नाव म्हणा, रमाबाई रानडे म्हणा, याच्यामुळं झालेली आहे. तर ती इमेज ब्रेक करणं ही एक चॅलेंज असते. तर ती चॅलेंज म्हणून हे स्वीकारलं का त्याच्यातल्या पात्राचे कंगोरे बघून स्वीकारलं? होकार कशाला दिला? तुमच्या प्रश्नामध्ये तुम्हीच सगळी उत्तर आता सांगितली. पण मी शेवटचं जेव्हा नाटक केलं त्याला 7 वर्ष झाली होती. म्हणजे डोंट वरी बी हॅपी नावाचं नाटक मी केलं होतं. आणि त्याचे जवळपास एक 250 प्रयोग केल्यानंतर ते नाटक थांबलं होतं. आणि त्याच्यानंतर 7 वर्ष नाटक करणं झालं नव्हतं. तर पुन्हा एकदा जेव्हा नाटकातनं मी प्रेक्षकांसमोर येणार आहे तेव्हा मला ते काहीतरी खूपच इंटरेस्टिंग करावं असं वाटत होतं. आणि मध्यंतरीच्या काळात नाटकं वाचत होते माझ्याकडे आलेली, तर तितकं छान भारी काही वाटलं नाही की आत्ता याच्यासाठी इतका वेळ बाजूला काढावा आणि आपण या नाटकाचा भाग असावा असं वाटलंच नव्हतं. ते शोध माझा तो चालू होता, पण अशामध्ये पुरुष माझ्याकडे आलं. आणि हे नाटकच असं आहे की कुठल्याही अभिनेत्याला किंवा अभिनेत्रीला जेव्हा ती तिच्या करिअरची सुरुवात करत असते किंवा तो त्याच्या करिअरची सुरुवात करत असतो तेव्हा काही ठराविक भूमिका डोक्यात असतात की ही भूमिका आपल्याला कधीतरी एकदा करून बघायला मिळावी किंवा या नाटकाने आपल्याला ओळखलं जावं. अशा काही ठराविक भूमिका असतात. मला वाटतं पुरुष हे नाटक त्या सगळ्या जणांच्या लिस्टमध्ये असतंच असतं, कारण ते इतकं बांधीव आणि इतकं महत्वाचं, इतकं कधीच कालबाह्य, जसं शरद काका म्हणला अनफॉर्च्युनेटली, पण अजिबातच कालबाह्य न होणारं असं नाटक आहे. अत्यंत व्यवस्थित स्टँड मांडणारं नाटक आहे. या सगळ्यामध्ये असं वाटलं की अंबिका ही भूमिका आत्ता आपल्या करिअरच्या टप्प्यावर
आपल्या स्वतःला अभिनेत्री म्हणून आपण कुठे आहोत आत्ता ह्याचा शोध घ्यायला थोडंसं कदाचित मदत करेल. आणि तसंच झालं. मला मी अक्षरशः लगेचच हो म्हटलं. मला हे नाटक करायचंच आहे हे मनात नक्की होतं. आणि ही कल्पना होती की इतकं गाजलेलं, इतकं मोठं हे नाटक आहे, त्याची चर्चा आधी झालेली आहे. अशी नाटकं परत परत लिहिली जात नाहीत, अशा भूमिका परत परत लिहिल्या जात नाहीत. त्यात स्त्री भूमिका तर इतक्या कणखर, इतक्या सशक्त, इतकं काहीतरी म्हणणाऱ्या असं फार कमी वेळेला तुलनेने लिहिलेल्या दिसतात. या सगळ्याचा विचार करता मनामध्ये कुठलीच शंका नव्हती की हे नाटक आपण करणार आहोत का नाही. आणि तुम्ही म्हणलात की इमेजचं काय म्हणजे तर ती भीती कधी तशी मला वाटली नाही. म्हणजे एकतर पहिली गोष्ट अशी की सगळ्यांनाच असं वाटत असतं की आपल्याला कुठल्या ठराविक एका साच्यातनं शक्यतो पाहिलं जाऊ नये. म्हणजे अभिनेते म्हणून किंवा अभिनेत्री म्हणून आधीच्या कामापेक्षा काहीतरी आपल्याला वेगळं करता येतंय का ह्याचा शोध घ्यायचा प्रयत्न असतोच नेहमी सगळ्यांचा. आणि थँकफुली माझ्या वाट्याला तशा रोल्स, तशा भूमिका येत गेल्या. आणि अंबिका पुरुष हे नाटक त्यातला फार महत्वाचा टप्पा आहे असं मला वाटलं. त्यामुळे सूरनवामध्ये दिसणारी मी ही जशी मी माझ्या रेग्युलर आयुष्यात आहे तीच आहे. त्यात काही अभिनय नाहीये. पण जेव्हा अभिनय करायची संधी मिळते तेव्हा असा काहीतरी तगडा रोल जर वाट्याला येत असेल तर त्याला का नाही म्हणायचं असं एक नक्कीच डोक्यात होतं. त्यामुळे पुढचा प्रश्न अविनाशला मी काय तुम्ही म्हणू शकत नाही कारण आम्ही अनेक वर्षांचे मित्र आहोत. त्यामुळं अविनाश, या भूमिकेतले तुझे काय कंगोरे आहेत भूमिकेचे? नाही, मला ही सगळ्यात आवडली भूमिका याच्यासाठी की अतिशय सर्वसामान्य माणसाचं प्रतिनिधित्व करणारी अशी व्यक्तिरेखा आहे. आणि नुसतंच सर्वसामान्य नाही तर आदर्श सर्वसामान्य माणूस कसा असावा की ज्याच्या विचारांची धाटणी, ज्याची जगण्याची पद्धत, समाजामध्ये वावरताना कुठल्या गोष्टी ॲक्सेप्ट करायच्या आहेत, कुठल्या गोष्टींना बगल द्यायची आहे, अशा सगळ्याच गोष्टींचा अतिशय काटेकोरपणे विचार करणारा असा हा सर्वसामान्य माणूस आहे. मग तो शरीराने पण आहे, विचारांनी पण आहे आणि सोसण्यामध्ये पण आहे आणि काय म्हणूया वेळप्रसंगी पेटून उठण्यामध्ये पण आहे. मग आपल्या मुलीला तू कशा पद्धतीने सपोर्ट करतोय ज्यावेळेला इतका मोठा प्रसंग आणि इतकं मोठं अरिष्ट त्या कुटुंबावरती कोसळतं. बायको एका बाजूला ती निघून जाते त्यांच्या आयुष्यातनं आणि एकटा पडलेल्या मग न्यायव्यवस्थेविरुद्ध लढता लढता त्याचं काय हाल होतात आणि त्याच्यातनं तो कसा मुलीला देखील सपोर्ट करतो. अशा अनेक गोष्टी या व्यक्तिरेखेमध्ये होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं मगाशी शरदने सांगितलं, एकतर आम्ही इतकी वर्ष काम करतो आहोत आणि माझी देखील एक सोयरे सकाळ नावाच्या नाटकाच्या नंतर एक कोरोना वगैरे मध्ये 2-3 वर्ष आणि ते एक 6-7 वर्षांची मध्ये माझी पण गॅप होती मालिकांचं शूटिंग आणि वगैरे, याच्यामुळे मला नाटक करता येत नव्हतं. आणि त्याच्यात पुरुषसारखं नाटक मला विचारलं गेलं. शरदने मला फोन केला, मला म्हणाला असं असं आहे तर तू करशील का? मी नुकतीच मालिका एक ॲक्सेप्ट केली होती आणि तिचं शूटिंग 16 तारखेपासून ती ऑन एअर येणार होती आणि आमचं ठरलं की 14 तारखेपासून आपण शुभारंभाचा प्रयोग करायचा. म्हटलं फक्त ना मला वेळ मिळाला पाहिजे कारण मला ना पूर्ण तालमी केल्याशिवाय मी कधी, कारण मी तालमीतला नट आहे, म्हणजे असं जरी आता तालमीतला दिसत नसतो तरी तालमीतला नट आहे मी. त्यामुळे माझी भूमिका मला हे करताना मला खूप रियाज आणि खूप मेहनत करावी लागते. त्याशिवाय मी काय रंगभूमीवर उभा राहू शकत नाही. कारण 10 दिवसात 15 दिवसात हल्ली अशी आमच्याकडे पद्धत आली आहे की हे स्क्रिप्ट आणि काय नाही, रंगीत तालमीचे फक्त 5 दिवस तू दे, बाकी तुझ्या वेळेप्रमाणे आपण ॲडजस्ट करू. हिच्याबरोबर सीन आहेत तर मग हिच्याबरोबरचे सीन सकाळी 7 ते 9 मध्ये करू वगैरे. तर म्हटलं असं नाही, मला पूर्ण वेळ जेवढा वेळ देता येईल 1 महिनाभर तर मी हो म्हणतो. आणि मग मी आमच्या निर्मात्यांना आणि वगैरे मालिकेच्या वगैरे विचारलं की आपण नक्की कधी येणार आहोत. हे सगळं प्लॅनिंग झालं आणि सुदैवाने, म्हणजे मी म्हणेन की माझ्या सुदैवाने
तो वेळ निघाला आणि आम्ही जवळजवळ या नाटकाच्या 40-45 दिवस टोटल तालमी केल्या पूर्ण. आणि जवळजवळ आम्ही सकाळी नाही, नाटकाला तेच व्हायला लागतं, सकाळी तुम्ही आल्यानंतर तुम्ही त्याच संपूर्ण माहोलमध्ये जर तुम्ही स्वतःला अभ्यास केलात तर ते त्या व्यक्तिरेखांचे अनेक कंगोरे तुम्हाला आपसूक सहकलाकारांच्या बरोबर काम करता करता सुद्धा सापडत जातात. त्यामुळे घरी जाऊन ग्रहपाठ करण्याची वेळ तुमच्यावरती येत नाही. जो काय ग्रहपाठ वर्गपाठ जो काय करायचं तो तुमचा तिकडेच होतो. आणि मग फक्त झोपताना फक्त ती आकृती डोळ्यासमोर आणायची असते आणि तुमचे संवाद असं मनात घोळत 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 तुम्ही झोपी जायचं असतं. दुसऱ्या दिवशी उठताना तुम्हाला खरंच वाटतं की मी अण्णासाहेब आहे, मी आपटे आहे. आणि मग त्याचं चालणं तुम्हाला कधीतरी सुचून जातं. कोणीतरी माणूस दिसतो, कोणीतरी एक शिक्षक मला दिसतो की तो चालता चालता असा चालतोय, मग ह्या कॅरेक्टरला ते लागू होऊ शकतंय का, मग ह्याचं बोलणं काय असेल, हा कसा असेल. तर मग मी धोतर नेसणार नाही, हा अमुक आहे, कोट घालणार आहे, टोपी घालणार आहे. आता तर काही त्या व्यक्तिरेखा दिसत नाहीत, मग माझे वडील टोपी घालताना ते कसे करायचे. आणि एक साध्या साध्या गोष्टी असतात. ह्याचं वय आता 60च्या पुढचा हा म्हातारा आहे. तर ज्यावेळेला एक शरद मला दाखवतो, आता मी इथे बसलेली व्यक्ती आहे, त्याच्याकडे बघताना मी असं बघू शकतो ना, पण मी बघताना हा असं असं बघितलं तर जरा त्या कॅरेक्टरला एक मजा येते. तर अशा छोट्या गोष्टी त्या कॅरेक्टरला ॲड होत गेल्या आणि ते संपूर्ण अण्णासाहेबांचं कॅरेक्टर मी आपलं माझ्या पद्धतीने मी परत म्हणतोय की इतक्या दिग्गज मंडळींनी हे नाटक केलेलं आहे, या व्यक्तिरेखा साकारलेल्या आहेत. चंद्रकांत गोखले सरांच्या पायाची धूळ देखील आम्हाला होता येणार नाही, इतके मोठे महान कलाकार आहेत. पण मी या व्यक्तिरेखेकडे बघताना किंवा या व्यक्तिरेखेचा अभ्यास करताना मी माझ्या पद्धतीने या व्यक्तिरेखेची एक गुहा शोधली, एक तयार केली आणि त्या गुहेत शिरण्याचा प्रयत्न केला आणि मी माझी व्यक्तिरेखा साकार केली. आता 13 तारखेला प्रयोग आहे. तुम्ही सगळे या आणि आम्हा सगळ्यांना तुम्ही याची डोळा या व्यक्तिरेखांना बघा, आमच्याकडे नका बघूत. धन्यवाद. आणि ह्या भूमिकेसाठी या वर्षीचा माझा पुरस्कार सर्वोत्तम अभिनेता म्हणून अविनाश नारळकर. सर्वोत्तम नाही, सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता. ते ठीक आहे, ती कॅटेगरी असते, सर्वोत्तमच अभिनेता. अनुभवांची तुम्हाला पण विचारतो की पुरुष या नाटकामध्ये काम करणं हे मुळात तसं मनस्ताप देणारं, तसं सोपं नाही, सहज नाही. तर तुमचा अनुभव काय या नाटकामधला? एकतर मुळात ही संधी मिळणं म्हणजे मी तर तब्बल 12 वर्षांनी व्यावसायिक नाटक केलं. 2012 मी व्यावसायिक नाटक केलं होतं, जे अरुण नलावडे, मी आणि संतोष मयेकर असं कास्ट होतो. त्यानंतर खूप नाटक करायची इच्छा असूनही नाटक विचारलं नव्हतं कोणी करायला. इच्छा तर खूपच होती. त्यामुळे अचानक दिवाळीत मला शरदचा फोन आला की तू पुरुषमधल्या उषा नाडकर्णींनी जी भूमिका केली होती ती करशील का. आणि मी नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. आता असं आहे, अगेन जसं अविनाश म्हणाला की ही सगळीच नावं इतकी मोठी आहेत ज्यांनी आमच्या आधी हे नाटक केलंय आणि एक बेंचमार्क आपण म्हणतो तसा सेट केलाय. तर मी दडपण नाही म्हणणार, पण जबाबदारीची जाणीव खूप होती की उषाताईंची शैली वेगळी आहे, माझी शैली वेगळी आहे. त्यांच्यासारखं काम मी करू शकेन की नाही माहीत नाही आणि ते करायचंही नव्हतं. पण आपली जी कुवत आहे ती पूर्णतः देऊन, आपल्या कुवतीचा पुरेपूर वापर करून ती भूमिका लोकांपर्यंत पोहोचवता आली पाहिजे, हा विचार होता. आणि खूप साधी सरळ घरातली जशी आई असते तशीच ती आई आहे. तिला सतत गृहीत धरलं जात आहे. ती खूप काही महत्वाचं सांगू पाहते पण तिकडे दुर्लक्ष केलं जात आहे. ती व्यावहारिक आहे, म्हणजे तिला चळवळी करणारा नवरा आहे, मुलगी आहे, पण त्या चळवळीमुळे जे भोगावं लागतं ते मात्र एक गृहिणी म्हणून तीच भोगतेय सातत्याने. त्यामुळे ते एक जे आहे की हा म्हणजे हे खूप मोठंच काम करतोय माझा नवरा, माझी मुलगी, पण घरात जे आम्हाला भोगावं लागतं ते भोगायला बाकी कुठला समाज येत नाही, हे जे तिचं म्हणणं आहे. या सगळ्याचा विचार करून ती भूमिका आकारात येत गेली. आणि मला असं वाटतं ना की
म्हणजे असं म्हणतात की आम्ही तालमी करतच होतो, आम्ही तालमी भरपूर केल्या, पण प्रयोग तो प्रयोग असतो असं आम्ही आर्टिस्ट नेहमी म्हणतो. तर कधी कधी अख्ख्या तालमीत आपल्याला जे सापडत नाही ते पहिल्या प्रयोगात सापडतं, 5व्या सापडतं, 50व्या सापडतं आणि 500व्या पण सापडतं. म्हणूनच आपण नाटकाला प्रयोग असं म्हणतो, कारण एकदा छापलं सिरियल आणि वेबसिरीज सारखं आणि मग ते कन्फर्म झालं, आता त्याच्यात काही बदल नाही होऊ शकणार, असं नाटकात होत नाही. त्यामुळे हा नाटकाचा मला वाटतं एक खूप मोठा फायदा आहे की नवनवीन काहीतरी सापडत जातं आणि अरे असं वाटतं अरे हे छान सुचलं, मग आम्ही ते करून बघतो. कधीतरी असं लक्षात येतं की नाही जे करून बघितलंय ते काही फार जमलेलं नाहीये, हे नको करूयात, आम्ही नाही करत. म्हणजे ही जी प्रोसेस आहे ही तालीम संपल्यानंतर प्रयोगातही सुरू राहते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रेक्षक, आपला मायबाप रसिक प्रेक्षक हा इतकं प्रेम करतो ना मराठी नाटकावर. म्हणजे आमच्या नाटकाला सुद्धा मुंबईतल्या प्रयोगाला सांगलीहून माणसं आली, महाडहून आली की आमच्या सांगलीत महाडमध्ये प्रयोग होईल की नाही माहीत नाही, मग तुम्ही 50च प्रयोग डिक्लेअर केलेत, आम्हाला पुन्हा कधी बघायला मिळेल. तर इतक्या लांबून माणसं फक्त रात्री एसटी पकडली, सकाळी आली, आमचा प्रयोग बघितला, त्या दिवशी सांगलीला एसटी पकडून गेली. हे जे प्रेम करणारे मायबाप रसिक प्रेक्षक जेव्हा आम्हाला दिसतात आणि भेटतात तेव्हा असं वाटतं की आपण किती जबाबदारीनं हे काम करायला हवंय, कारण इतकं प्रेम या नाटकावर हे लोक करतायत. आणि जर एवढा मोठा प्रवास करून एवढे मोठे पैसे देऊन ते 3 तास आपला परफॉर्मन्स बघायला आलेत, तर मग निदान आपली कुवत भले 80% असेल तर 80% तरी आपण करावं. कुवत 80% आणि आपण 40% करून काहीतरी पाट्या मारून करून देऊ असं निदान करू नये, कारण शेवटी कुवत ही प्रत्येकाची वेगळी असते. त्यामुळे आपल्या कुवतीनुसार तरी पूर्ण द्यावं हा विचार करून ही भूमिका केली. थँक्यू. नेहा परांजपे आणि निषाद भोईर हे दोघं जण गुपचूप मागे बसलेत खरे, पण यांच्याबरोबर ते काम करतायत हे आपल्याला विसरता येणार नाही. तर अशा तगड्या कलाकारांच्या बरोबर तुम्ही दोघंही काम करतायत, तर ते दडपण, ती भीती, याच्यातून वाट काढलीत का? हे मुळात या लोकांचा स्वभाव आत्ता बघितला तर यांची भीती वाटण्याचं काही कारण आहे असं मला वाटत नाही. हा, पण ते तुमचा दोघांचाही अनुभव सांगा या नाटकामधला, या प्रयोगामधला. नमस्कार. आमचं ऑडिशन झाल्यानंतर चालू करायला. हॅलो. आमचं ऑडिशन झाल्यानंतर जेव्हा आम्ही तालमीला जॉईन झालो तर अगदी पहिल्या दिवसापासूनच म्हणजे कसलंच दडपण जाणवलं नाही. जो तालमीच्या हॉलमध्ये शिरल्यानंतर एक पहिला अर्धा तास सगळ्यांशी ओळख होण्याचा होता, तेवढंच काय ते दडपण होतं. पण जसं आम्ही काम करायला लागलो तसं आम्ही सगळीच टीम एकदम एकमेकांमध्ये एकरूप होऊन गेलो आणि अजूनपर्यंत तसंच ट्युनिंग आहे आमचं सगळ्यांचं. म्हणजे आम्ही अत्यंत सिरियस नाटक करतो, पण आमच्या मेकअप रूम मध्ये जर तुम्ही कधी आलात तर तुम्हाला विश्वास बसणार नाही की आता आपण नाटकात बघितलेले कलाकार हेच होते की काय. तर तशा प्रकारचं ट्युनिंग पहिल्या दिवसापासूनच होतं आमचं. आणि इतके सगळे मातब्बर कलाकार मंडळींसोबत काम करताना नक्कीच आपल्या कामाचंही टेन्शन होतच की आपण कसं काय करू, आपण यांच्यामध्ये अगदीच नवखे नाही ना वाटणार. पण सगळ्यांनीच खूप मदत केली आमचा परफॉर्मन्स सुधारायला सुद्धा. आणि 1 महिन्याची ती तालमीची प्रोसेस म्हणजे आमच्यासाठी खरं तर वर्कशॉपच होतं. प्रत्येक दिवशी आम्ही त्यांना सुद्धा त्यांचं पात्र साकारताना बघत होतो आणि शिवाय आमचंही पात्र साकारत होतो. सो असा एक्सपिरियन्स मला नाही वाटत की पुन्हा कधी भेटेल आम्हाला. तर हा सर मिळेल. आता थोडं दडपण आलं. तर एकंदरीत अशी छान प्रोसेस होती सगळ्यांसोबत. पुढे आणि नको. एकच मिनिट. 40-45 दिवस नाटकाच्या तालमी करणं 2025 मध्ये हा म्हणजे एक जागतिक विक्रम आहे हा. कारण आता अविनाश म्हणाला तसं 5 दिवसात 7 दिवसात जसं नाटक होतं, आणि जसं आता संगीतामध्ये आलंय की तबलजी आपलं वाजवून जातो, मग पखवाजवाला आपलं वाजवतो, टाळवाला आपलं वाजवतो, गाणारा वेगळं गाऊन जातो आणि मग गाणं तयार होतं. नाटकं अशी होतात तो आता, म्हणजे यांना राग येईल पदार्थ, पण खरं आहे, मला माहिती आहे म्हणून सांगतो मी. नाटकं तू बसव, मग तुझं तू बसव, मग सेटवरती तालीम अमक्या दिवशी आणि मग नाटकाचा प्रयोग.
तर 40-45 दिवस तालीम घेऊन हे कलाकार एकत्र येऊन नाटक करतात, त्याबद्दल त्यांचं मनःपूर्वक अभिनंदन. आणि एक वेगळा पायंडा तालमींचा, प्रयोगाचा सोडा, तालमींचा तुम्ही या नाटकाच्या निमित्तानं पुन्हा मराठी रंगभूमीवर आणलात, म्हणून तुमचे आभार. थँक्यू. मी खरं तर खूपच ज्युनियर कलाकार आहे सगळ्यांपुढे, आणि काय बोलावं सगळ्या शरद सरांनी, अविनाश सरांनी, अनुपमाताई आणि स्पृहा आणि निषादनी बोललेच आहेत. पण जसं यांनी सांगितलं माझ्या सहकलाकारांनी, म्हणजे निषाद किंवा माझ्या वयाच्या, की खरंच खूप मजा आली आम्हाला तालीम करताना. आणि भूमिका मला ही मिळाली हे माझं भाग्यच आहे. पण अर्थातच या नाटकामध्ये सगळ्याच भूमिका, म्हणजे 6 भूमिका आहे आणि 6ही खूप महत्वाच्या आहे, खूप सुंदर लिहिलेल्या आहेत. त्यामुळे ती कुणालाही मिळाली असती तर त्या अभिनेत्रीला किंवा नटाला खूप आनंदच होणार होता. तो माझ्या नशिबी आला म्हणून मला खूप छान वाटतं. आणि जसं यांनी सांगितलं की काय शिकायला मिळतं, तर निषाद म्हणाला तसं आम्हाला खूप प्रत्येक तालमीचे प्रत्येक दिवसाला आणि त्यानंतर प्रयोगात खूप शिकायला मिळतं. आता परवाचाच प्रयोग होता. मी नंतर म्हणजे घरी जाताना मी स्वतः असा विचार करत होते, तर ब्रेकमध्ये, इंटरव्हलमध्ये अविनाश सर आणि शरद सर जसे दिसतात नाटकात किंवा ज्या सिरियस भूमिका तसे अजिबात नाहीयेत. आणि खूप आमची मजा मस्ती सुरू असते. आणि त्यातच अविनाश सर तर खूप छान हसत खेळत, तर असा काहीतरी जोक झाला होता. आणि ते नंतर, कारण इंटरव्हल नंतर नाटक अजून सिरियस होतं, तर त्यामध्ये मला जाणवलं की माझं बहुतेक थोडं चुकलं होतं त्या दिवशी. म्हणजे जेवढं द्यायला पाहिजे होतं तेवढं नाही झालं. मग मला वाटलं की किती छान त्यांनी, म्हणजे त्या भूमिकेत ते नॅचरल होते त्यांचे, आणि लगेच इंटरव्हल नंतर परत ते अण्णा झाले आणि खूप छान. तर हे नंतर प्रयोगानंतर मला खूप शिकायला मिळालं. तर असं प्रत्येकच प्रयोगादरम्यान आम्हाला कळतं की अरे इथे जरासं चुकलं किंवा इथे जास्त चुकलं, आणि त्यात सुधारणा करता येते. त्यामुळे नाटक करायला खूप खूप मजा येते. आणि या सगळ्यांबरोबर मला नाटक करायला मिळतं याचा प्रचंड आनंद आहे. मला खूप छान वाटतं. थँक्यू. मगाशी बोलता बोलता म्हणाले की मेकअपच्या रूममध्ये आमचे फार विनोद वगैरे चालतात आणि नंतर मग नाटक सुरू होतो. तर इतर ठिकाणी असेल, गोव्यामध्ये पद्धत आहे की ओळखीचा कोणी कलाकार असला की त्याला मग नाटक सुरू व्हायच्या आधी जाऊन भेटायचं, मग त्याला बेस्ट विशेस द्यायचे. पुरुष नाटकाला जाऊ नका, तर तिथे वेगळे विनोदी प्रयोग यांचे बघितले तर तुम्हाला वाटेल आम्ही पुरुष नाटकाला चालोय का दुसऱ्या नाटकाला आलोय. तर नाटक झाल्यानंतर जाऊन या कलाकारांना भेटा, त्यांचं अभिनंदन करा, आधी जाऊ नका. मी पुन्हा तुम्हालाही विचारतो, निर्माते म्हणून, फक्त 50च प्रयोग का? असं सुरुवातीला ठरलं होतं. एकतर काय होतं, प्रत्येक कलाकारांना जसं वाटतं की एक करिअर बेस्ड रोल मिळावा, तसं प्रत्येक निर्मात्याला पण वाटत असतं की एक करिअर बेस्ड नाटकं मिळत जावीत आपली. तर त्यातलं एक पुरुष महत्वाचं नाटक आहे, जे ॲज अ प्रोड्युसर किंवा निर्माता म्हणून मला एक करिअर बेस्ड मधलं, एक माझ्या करिअर बेस्ड मधलं एक नाटक मिळालं. माझ्या सुदैवानं शरद दादा हो म्हणाले आणि शरद दादांमुळे ही अख्खी टीम मला मिळाली आणि ते सहनिर्माते म्हणून मला मिळाले. पण ज्यावेळेस ह्या प्रोसेसमध्ये असताना, ज्यावेळेस मी शरद दादांबरोबर आमच्या ह्या नाटकाच्या मीटिंग करण्याबाबतच्या सुरू होत्या, त्यावेळेस असं चाललं होतं की जयवंत दळवींची जन्मशताब्दी आहे म्हणून एक 50 प्रयोग आपण करूया. पण याला आम्ही जसे प्रयोग सुरू केले डिसेंबरमध्ये आणि प्रेक्षकांचा इतका प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळायला लागला, तर प्रेक्षकांकडनं मागणी येऊ लागली मेकअप रूमला येऊन नाटक संपल्यावर की याचे आता तुम्ही 50 प्रयोग करू नका, तुम्ही करत राहा, कारण हा विषय अजूनही कालबाह्य झालेला नाही. तर आणि खरं तर प्रेक्षकांचंही आमच्यावर इतकं प्रेम आहे या नाटकावर, तर परत आम्हाला आमच्या सहकलाकारांना किंवा शरद दादा सगळे मिळून आम्ही एक निर्णय घेतला, जोपर्यंत प्रेक्षक आता म्हणत नाहीत की हे नाटक थांबवा, तोपर्यंत हे थांबवू नका. नाही, हे या नाटकाचं यश आहे. आणि दुसरं यश या नाटकाच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर मला वाटतं ह्यातल्या कोणत्याही कलाकारांनी त्या काळातलं पुरुष नाटक बघितलेलं नसावं.
आणि बऱ्याचशा प्रेक्षकांनी बघितलेलं नाहीये. आणि पण ज्यांनी बघितलंय तेही येऊन आम्हाला सांगतात की कुठच्याही जुन्या कलाकाराची आम्हाला हे नाटक बघून आठवण येत नाही, तुलना करावीशी वाटत नाही. हे या नाटकाचं यश आहे. त्यामुळं हे नाटक आम्ही प्रयोग करतच राहू असं मला तरी वाटतंय. थँक्यू. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आम्हाला अनेक प्रयोगांना खूप तरुण पिढीतली खूप मुलं मुली की ज्यांनी आत्तापर्यंत कुठलंही नाटक पाहिलेलं नाही, पण या नाटकाची पूर्वप्रसिद्धी आणि त्याच्यामुळे ते येऊन बघतात आणि ते म्हणतात की अरे ही जिवंत कला किती काय म्हणूया समर्थ आणि किती ठाव घेणार, हृदयाचा ठाव घेणारी अशी आहे. आम्हाला खूप आनंद झाला. अशी कित्येक तरुण पिढीतली मुलं मुली या नाटकाला येतात. सो ते वेलकम आहे या युवा पिढीसाठी सुद्धा हे नाटक म्हणजे. स्पृहा, तुला प्रश्न विचारतो. तुझ्या भूमिकेचे कंगोरे काय आहेत या नाटकामध्ये? आणि मगाशी म्हणाला तसं की रीमा लागूनी, रीमाताईंनी ही भूमिका केली होती. तर आपण जेव्हा तशी एखाद्या गाजलेल्या कलाकारानं केलेली भूमिका करतो त्यावेळेला साहजिकपणे तणाव यायची शक्यता असते. तर तो तणाव आला होता का? कितपत आला होता? अगदी खरं सांगायचं झालं तर तणाव नाही आला. व्हेरी गुड. कारण जसं आता श्रीकांत दादाही म्हणला की आम्ही कोणीच हे नाटक पाहिलेलं नव्हतं. आम्ही अर्थात निश्चितपणे ऐकून होतो की खूप कमाल प्रयोग व्हायचा आणि ह्या सगळ्या लोकांनी हे अजरामर करून ठेवलेलं नाटक आहे. मी स्वतः रीमा मावशीकडून पुरुषमधल्या तिच्या रोलबद्दल ऐकलेलं आहे. आमचे छान संबंध होते आणि तिच्याकडून काही किस्से, काही गोष्टी तेव्हाच्या प्रयोगांमधल्या ह्या मी ऐकलेल्या होत्या. पण आता मला खरंच असं वाटतं की ती असायला हवी होती. तिला फार आनंद झाला असता मी तिने केलेली एक भूमिका करते आहे हे पाहून. राजन ताम्हाडे सर जे आमचे दिग्दर्शक होते त्यांचंही कौतुक याबद्दल, कारण त्यांनी आम्हाला हे कधी जाणवू दिलं नाही की आपण एक जुनं नाटक पुन्हा नव्याने करतोय. दिग्दर्शक म्हणून त्यांनी या नाटकाकडे एक नवं नाटक ते बसवतात अशाच पद्धतीने पाहिलं. आमचं एक ठरलं होतं की नाटक जुनं आहे आणि ते ज्या काळात लिहिलं गेलंय त्याच पद्धतीने सादर करायचं. म्हणजे नाटकामध्ये बदल काही केलेला नाही की आपण जरासं ते आजच्या काळासारखं करूया. नाटकातल्या वेशभूषा असतील, अगदी किमतीचे काही उल्लेख असतील, म्हणजे 60 रुपये असं म्हटल्यावर अचंबित होतात नाटकातली पात्र. 60 रुपये ही मोठी रक्कम वाटण्याच्या काळातलं हे नाटक आहे ना. तर तसा अदरवाईज जो लुक अँड फील आहे बाहेर न बघता तो फक्त जुना आहे. आणि आतलं जे काही मानसिकता आहे ती मला असं वाटतं की ती कुठेतरी, कारण विषय कालबाह्य झालेला नसल्यामुळे ती अजूनही तशीच आहे. आपण फार बदललेलो नाही. म्हणजे माझ्याही डोळ्यासमोर एखादी अशी कणखर मुलगी समजा उभी करायची असेल तर ती अंबिकाच डोळ्यासमोर येते. आता त्या व्यक्तिरेखेला इतके वेगवेगळे कंगोरे, इतके वेगवेगळे पदर आहेत. मुळात तिचं वय, ती 25 वर्षांची मुलगी आहे, पण तिचं एक नॉर्मल चाललेलं आयुष्य जगत असताना एक ध्येयवादी पित्याच्या बरोबर ती वाढलेली आहे, लहानाची मोठी झाली आहे. त्याच्याकडून आलेले काही संस्कार आहेत. ज्याच्या प्रेमात ती पडली आहे, ज्याच्या आदर्शांकडे बघून ती भुलली आहे, त्याच्यावरती भाळली आहे, तो तिचा प्रियकर आहे. त्याच्याबरोबर काहीतरी एक नवीन संसाराची तिची जी काही स्वप्न आहेत की अशा पद्धतीने संसार करत करत आपण समाजाला बदलणारी एक चळवळ कुठली तरी करणार आहोत. ध्येयाने भारून स्वतः शिक्षिका झालेली ती मुलगी आहे की एक नवीन पद्धतीने आपण काहीतरी प्रयोग करून लहान मुलांना शिक्षणासाठी प्रवृत्त करू. या सगळ्या विचारांमध्ये अत्यंत पॉझिटिव्ह अशी वाटत असताना एक क्षण तिच्या आयुष्यात असा होतो की एक घटना तिच्या आयुष्यात अशी घडते की अंतर्बाह्य तिचं आयुष्य त्या एका क्षणात बदलून जातं. आणि त्याच्यानंतर मला कलाकार म्हणून किंवा माणूस म्हणून इंटरेस्टिंग वाटणारी गोष्ट काय की एक घटना घडली की अजूनही आपल्याकडे जी पीडित मुलगी आहे तिलाच सहानुभूती पहिल्यांदी दिली जाते आणि त्या मुलीला पुन्हा उभं राहायची संधीच आपण समाज म्हणून देत नाही. तिची इच्छा असते मला परत स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, तिची इच्छा असते मला उजळ माथ्याने परत बाहेर फिरायचंय, कारण तिची काही चूक नसते त्या घटनेमध्ये. पण समाज म्हणून आपण तिला त्याची परवानगीच देत नाही. आणि मानसिक दृष्ट्या कदाचित तुमच्या शरीरावर झालेल्या ज्या जखमा असतात त्या भरून निघतात, पण मन आणि मेंदू यांच्यावर झालेले जे आघात असतात ते भरून काढण्याची संधीच समाज म्हणून तिला दिली जात नाही.
आणि या नाटकातली अंबिका ते सगळं बघते आणि एका पॉइंटला ती ठरवते की आता बास, आता रडत बसायची ही वेळ नाही. त्यानंतर ती जी सूत्र स्वतःच्या हातात घेते, तर त्या मुलीचा एक अतिशय साधी, ध्येयवादी, हसरी, आनंदी, ते खचलेली, विकल झालेली, दारुण मनोभंग झालेली, सगळ्या बाबतीतल्या पुरुषी वृत्तीचा विचित्र परिचय आलेली आणि त्यानंतर स्वतःच्या पायावर ठामपणे उभं राहून मग सगळं मी आता काय ते माझं बघून घेईन, हे म्हणून ती जेव्हा परत उभी राहते, तो जो अख्खा प्रवास आहे तो एक ग्राफ म्हणून त्या 2-2.5 तासांच्या वेळेमध्ये मांडणं, हे मला वाटतं सगळ्यात आव्हानात्मक होतं आणि जे करायला मला आता खूप मजा येते. अविनाश, एक प्रश्न तुला खास, की या नाटकामध्ये सुद्धा एका वयस्क माणसाची भूमिका केलेली आहे, तर आपण एका ठराविक साचेबद्ध भूमिकेमध्ये आता टाइपकास्ट होत चाललेलो आहे असं वाटतं का, खास करून कन्यादान नंतर? नाही, मला तर तसं काही वाटत नाही. कारण लगेच एक त्या काय म्हणूया शरीर प्रकृतीची भूमिका आणि त्याच्यानंतर लगेच दुसरी भूमिका केल्यानंतर मी लगेच टाईपकास्ट होईन असं काही मला वाटत नाही. माझ्याकडे आत्ता कोणी अशी हसणारी, खेळणारी, नाचणारी, बागडणारी भूमिका घेऊन यावी, मी ती पण फार उत्तम पद्धतीने करू शकेन. पण मुळात ही भूमिका मला कन्यादान नंतर ज्यावेळेला माझ्याकडे आली त्यावेळेला मी त्या भूमिकेकडे मी कन्यादान आता नुकतीच 5 मुलींचा बाप आणि तो असा सगळ्या मुलींवरच्या आघातांनी आणि मुलींचं सगळं करण्यामध्ये खचलेला बिचलेला असा बाप आहे आणि पुन्हा आता असा हा बाप करायचा आहे. तर मी ह्याच्याकडे फार, तुम्ही नाटक बघायला आहे म्हणजे तुम्हाला कन्यादान मधला जो मी बाप केला होता आणि ह्याच्यातला बाप निश्चितच फरक जाणवेल. कारण मनोभूमिका दोघांच्याही वेगळ्या आहेत, जगण्याची पद्धत दोघांची वेगळी आहे. तोही शिक्षक होता, हाही शिक्षकच आहे, पण त्याची पद्धत जी होती जगण्याची आणि जगण्याला भिडण्याची, ती आणि ही याच्यात दळवींसारख्या समर्थ सिद्धहस्त लेखणीतनं उतरलेलं पुरुषसारखं नाटक आणि ती अण्णा आपटेंची जी व्यक्तिरेखा आहे ती साकारताना इतका आनंद होतो म्हणजे त्या भूमिकेतले तुम्हाला सांगतो इतके बारीक बारकावे आहेत की छोटे म्हणजे तो बायकोबरोबर वागताना एक आहे, तो आपल्या लेकीबरोबर वागताना एक आहे, लेकीशी शरीर स्पर्शाची भाषा करताना तो एक आहे, मुलगी असून सुद्धा बायकोला सुद्धा रिस्पेक्टफुली तो वागवतोय. फक्त बोलताना त्या काळातली ती पद्धत होती की हा माहिती तुम्ही काय केलं, अशी ती एक नवरा बायकोंमधला संवाद तो तसाच आहे आणि तो खूप आवडतो लोकांना. जो त्या काळातला नवरा बायकोंचा संवाद आहे त्याचं प्रातिनिधिक स्वरूप या तुम्हाला नाटकामध्ये पाहायला मिळेल. तसंच मुलीने खूप पुढारलेपणाने स्वीकारलेला हा जो दलित तिचा प्रियकर आहे त्याचा त्यांनी केलेला स्वीकार आणि त्याच्याशी त्याचा असलेलं मैत्रीपूर्ण वागणं जे आहे, किंवा विद्यार्थिनी म्हणून तिची मैत्रिणी जी आहे मथू, तिच्याबरोबरचं त्याचं वागणं जे आहे फार इंटरेस्टिंग कॅरेक्टर हे आहे आणि ते करताना मला खूप मजा येते. त्यामुळे मला काय, मी टाईपकास्ट, आणि मला असं वाटतं की तरुणपणात जितके कंगोरे तुम्हाला सापडत नाही तितके तुम्हाला म्हातारपणात सापडत जातात, कारण सगळं जगण्याचा पूर्ण परिपाक तुम्ही अनुभवलेला असतो. त्यामुळे जास्तीत जास्त कंगोरे तुम्हाला अनुभवातनं साकारता येतात असं मला वाटतं. त्यामुळे टाईपकास्ट वगैरे मला तरी नाही वाटत. तरुणपणात कंगोरे हा शब्दच माहित नसतो. ते वेगळे धुमारे फुटत असतात, त्यामुळे कंगोरांना काही चान्स नसतो. खरं म्हणजे 5 वाजेपर्यंत आपल्याला करायचं होतं, 5 वाजलेले आहेत. मी शरदनं विचारलं, ते म्हणाले प्रेक्षकांना 1-2 प्रश्न कोणाला विचारायचे असतील तर विचारा. कॉम्प्लिमेंटरी तिकीट आहेत का विचारू नका. हा ठीक आहे. मी अतिशय उत्तम असा हा उत्कृष्ट कार्यक्रम झाला. कॉफी क्लबमध्ये आज कधी नव्हते ते नवीन मेंबर आले, ते अर्थात यांच्याकरता आले हे मला पूर्णपणे माहिती आहे. फक्त दारवेकर मास्तर जरा उशिरा पोहोचलोय त्यामुळे सुरुवातीला काय संवाद झाला मला माहिती नाही. तरी पण आता नाना आहे, तर नानांनी हे नाटक पाहिलं का आणि त्यांची काय प्रतिक्रिया?
नाही, नाना पाटेकर नाटकाला आलेले नाही आहेत अजूनपर्यंत तरी. मी त्यांना व्हॉट्सअपवर मेसेज टाकलेला आहे. आता बघू, त्यांना कधी वेळ असेल तेव्हा ते नक्की येतील. त्यामुळे प्रतिक्रियाचा काय प्रश्नच नाही. हां, मला माझा मेसेज जेव्हा पहिल्यांदा गेला की मी पुरुष करतोय, तेव्हा शुभेच्छा तुम्हाला सर्वांना, असा त्यांचा शुभेच्छा त्यांनी दिलेल्या होत्या. तर खूप मोठा माणूस आहे, खूप बिझी असतात ते, त्यामुळं वेळ असेल तेव्हा नक्की येतील. आणि आम्ही बेसिकली हे नाटक मगाशी जसं शरद म्हणाला तसं की एक नाटक पुनरुज्जीवित करण्यामागे जर ते त्याची सुसंगतता म्हणजे त्याच्या विषयाची आशयाची सुसंगतता जर असेल, रिलेव्हन्स त्याचा जर असेल तर ते नाटक करण्यात खूप मजा आहे असं त्यांनी ज्यावेळेला सांगितलं त्यावेळेला आम्ही ते आत्ताच्या समाज मनासाठी समाजासाठी पुन्हा एकदा हे नाटक करतो आहोत. म्हणजे आम्हाला आनंद ते नाटक देतच आहे, पण त्या आनंदापेक्षाही ती जी बोच आहे त्या नाटकात दळवींनी त्या नाटकाद्वारे मांडलेली आहे, आशयाद्वारे मांडलेली आहे, ती पुन्हा एकदा समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून हे नाटकाचं पुनरुज्जीवन मोस्टली खास करून झालेलं आहे. कोणी पाहिलेलं आहे, कोणी पाहायला यावं, कोणी ते पाहावं याच्यासाठी आम्ही अजिबात हा प्रयोग करत नाही. आम्ही प्रामाणिकपणे आमचा तो विषय, तो जो आशय आहे तो अगदी त्या पद्धतीने तितक्याच भेदकपणे मांडण्याचा प्रयत्न करतो आणि तुमच्याकडनं खूप छान प्रतिक्रिया त्याला मिळतात. त्यामुळे नाना आले तर आम्हाला आनंदच आहे, पण आम्ही आग्रही नाही आहोत त्यासाठी की कुणी यावं आणि कुणी आमचं कौतुक करावं म्हणून आम्ही नाटक करत नाही. तर आम्ही प्रामाणिकपणे त्या समस्येला भेदण्याचा प्रयत्न करतोय की जी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा अतिशय तळमळीचा प्रयत्न आहे या नाटकामार्फत. आणि एक नागरिक म्हणून प्रत्येकाचं एक माध्यम असतं. तसं पत्रकार असतो, तो समाजाबद्दल त्याला काय म्हणायचं आहे त्याच्या पत्रकारितेतून बोलत असतो. सिनेमा नाटक करणारी आम्ही जी माणसं आहोत, तर आमच्या हातामध्ये नाटक आणि सिनेमा हे माध्यम आहे. तर आम्हाला समाजामध्ये काय घडतंय त्याच्याबद्दल आम्हाला काय म्हणायचं आहे हे आम्हाला नाटक या माध्यमातून बोलायचं असतं. हे नाटक फार उत्तम काम करतं. आणि मला नेहमी असं वाटतं की मी जी काही नाटकं करतो किंवा करणार आहे भविष्यात, ती नाटकं बघितल्यानंतर करमणूक तर व्हायलाच पाहिजे, पण करमणुकीच्या बरोबरीने नाटक संपल्यानंतर घरी जाताना काहीतरी प्रेक्षकांनी संचित बरोबर घेऊन जायला पाहिजे. नाटक ही फार जबरदस्त आणि सशक्त कला आहे. नाटक आणि सिनेमा दोन्ही. एक सिनेमा काय घडवू शकतो, म्हणजे अख्ख्या 78 वर्षात स्वतंत्र भारतात संभाजी महाराज कोणीच वाचले नसतील, ते एका छावा सिनेमाने पोचवले भारताच्या कानाकोपऱ्यापर्यंत. एक नाटक, एक सिनेमा क्रांती घडवू शकतं. एवढी ताकद या माध्यमामध्ये आहे. शाश्वत मीडिया आहे हा. मालिका अशाश्वत आहेत. 7ची मालिका 7:30ला संपली की 7:35ला विसरतो आपण. नाटक विसरत नाही. आज इथे बसलेलं कोणी माझं नथुराम कधी विसरणार नाही. ही त्या नाटकाची ताकद असते. त्यामुळे या कलेचा अत्यंत जाणीवपूर्वक आणि जबाबदारपणे ह्याचा वापर केला गेला पाहिजे. करमणूक असलीच पाहिजे, पण करमणुकीबरोबर काहीतरी जाताना घेऊन गेलं पाहिजे. ही जबाबदारी आहे असं माझं वाटतं आणि मी अशीच नाटकं कायम करत राहणार. नमस्कार. नाही नमस्कार. त्यांना जायचंय. बरं, एकच. नमस्कार. मी मिलिंद कुलकर्णी, इथे दूरदर्शनला सहाय्यक इंजिनियर म्हणून निवृत्त झालो आणि आपल्या दोघांपूर्वी बेस्टमध्ये होता म्हटल्यानंतर एक मला अतिशय आनंदाची गोष्ट, कारण मी ते 84 ते 87 मी पण बेस्टमध्ये होतो मुंबईला. आणि आता जर हा तुम्ही नथुरामचा विषय हे केला, तर नथुरामचा जो विषय आहे किंवा तुमचे याच्यामध्ये एकूण जे स्पष्टपणे विचार मांडलेले आहे, तुमची विचारसरणी तुम्ही नेहमी तुमच्या आता बऱ्याच व्याख्यानातून किंवा युट्यूबवरती सगळीकडे मांडत असता, ते सोडून एकदम हे पुरुष हा जरा थोडा वेगळा विषय असं मला वाटतंय. तर याबद्दल तुम्ही काय म्हणजे हे का करावं असं वाटलं असं म्हणून सांगितलं ना मी अशी. पण पुरुषमध्ये जे काय मला म्हणायचं असतं तेच दळवी म्हणून दळवींनी म्हटलेलं आहे. बरोबर पोचतं ते. आणखीन काही वेगळं म्हणायची गरज नाही, कारण ते शरद पंक्षीने म्हटलं ना की ते वादग्रस्त ठरतं.
पण ते जयवंत दळवीने म्हटलं ना, कोणीच काय चिडीत चूप. आणखीन एक गंमत, आता अगदी विषय निघाला, 2 मिनिटं फक्त बोलतो की सामान्य माणसं आणि राजकारण्यांमधला फरक ह्या नाटकाने दाखवून दिला. कसा? आत्ता हे नाटक नव्याने, हेच नाटक असं आत्ता जयवंत दळवीने लिहिलं असतं 2024 मध्ये, आणि जर ते आम्ही सेन्सॉर बोर्डाकडे पाठवलं असतं तर यातलं 80% नाटक कट झालं असतं. यातले 80% संवादावर फुल्या बसल्या असत्या. आणि त्याचं कारण असं दिलं गेलं असतं की याच्यामुळं समाज बिघडेल, याच्यामुळं समाजामध्ये प्रक्षोभ निर्माण होईल, जाती जातीमध्ये भांडणं लागतील, समाज विघातक असं हे नाटक आहे, असं कारण दिलं गेलं असतं. ऍक्च्युली सामान्य माणसं समाज विघातक कधीच नसतात. समाज विघातक राजकारण करणारे लोक असतात. हे नाटक बघायला काय फक्त ब्राह्मण येत नाहीत, हे नाटक बघायला फक्त मराठा येत नाहीत, हे नाटक बघायला फक्त दलित येत नाहीत, हे नाटक बघायला सगळे येतात. 45-46 प्रयोग झाले. सर्व समाजातली, सर्व थरातली माणसं नाटक बघायला येतात आणि या नाटकातली प्रत्येक जातीबद्दल बोललं गेलेलं सगळं शांतपणे विचार करून स्वीकार करतात. त्याचा एकही प्रेक्षकाला प्रॉब्लेम नाही आहे. पण समाज बिघडेल, मारामाऱ्या सुरू होतील, भांडणं सुरू होतील म्हणून आत्ता सेन्सॉर झालं नसतं. हे किती खोटं आहे, हा मुखवटा किती फाडला आहे. म्हणून मला जाणीवपूर्वक या माध्यमातून सांगायचं आहे की समाजातली सामान्य जी माणसं आहेत, ज्यांना नाटक सिनेमे बघायला आवडतात, ज्यांना शांतपणे छान जगायचं आहे, त्यांना एका ब्राह्मणाला त्याच्या ब्राह्मण समाजातल्या उणीवा सांगितल्या तर राग येत नाही. एखाद्या 96 कोळी मराठ्याला त्याच्या मराठा समाजातल्या उणीवा सांगितल्या तर खऱ्या मराठ्याला राग येत नाही. दलिताला सांगितल्या तर त्याला राग येत नाही. ह्यांच्या जातीच्या भिंती मोठ्या करून स्वतःची राजकीय पोळी भाजणाऱ्यांना त्याचा राग येतो. आणि मग त्यांनी नेमलेले सेन्सॉर बोर्डातले सभासद हे कारण देऊन नाटकावरती फुली मारतात. म्हणजे हे नाटक सेन्सॉरला गेलं तर 70% कट होईल, पण आता ते कट न करता दाखवतोय ना आम्ही, दाखवतोय ना आम्ही. तेव्हा सेन्सॉर झालं ना हे. आता आम्ही सगळी वाक्य बोलतो. आता आम्ही बोलताना असा कुठेच विचार केला अरे बाबा हे आता कसं बोलावं. म्हणजे ती एक वाक्य म्हणते की अगं पण आपण ब्राह्मण आहोत, तो हिने माझ्या मुलीने ज्याच्यावर प्रेम केलं तो खालच्या दर्जा जातीचा आहे, तर ती लगेच म्हणते मग ब्राह्मण काय चाटायचं आहे. हे वाक्य आहे नाटकात. एकही ब्राह्मण ब्राह्मणाविरुद्ध बोला असं कोणी बोलत नाही. आधी ब्राह्मण असे आयुष्यात कधी बोलणारच नाहीत. त्याच्यावर पण वाक्य आहे स्फुराच्या तोंडी की तो काय ते वाक्य आहे नाहीये. आणि ती म्हणते की तुम्ही एक पाहिलं का, सिद्धार्थ इतरांसारखा आक्रस्ताळा नाहीये आणि तुमच्या आमच्यासारखा बुळबुळीत पण नाहीये. हे वाक्य ज्यांना आक्रस्ताळा म्हटलंय तेही समाज शांतपणे ऐकून घेतात आणि ज्यांना बुळबुळीत म्हटलंय तेही ऐकून घेतात. एकही मारामारी नाही, एकही भांडण नाही, शांतपणे येतात, भयंकर कौतुक करतात आणि नाटक बंद करू नका म्हटलं ती काळाची गरज आहे. म्हणजे आता जे काही होतं ना सगळं त्याला मुख्य कारण कोण आहे मी सांगत नाही, तुम्ही समजा. आपण या सगळ्यांना जायचंय. दार्वेकरांनी नाटकाची एक फार सुंदर व्याख्या केली, तेवढी सांगतो. आपण सगळे इथे आलात, हे सगळी कलाकार इथे आले, स्वतः निर्माते इथे आहेत, या सगळ्यांचे आपण सर्वांच्या वतीनं, कॉफी क्लबच्या वतीनं, दैनिक गोमंतकच्या वतीनं, सरस्वती मंदिर या संस्थेच्या वतीनं पहिल्यांदा आभार तुमचे मानतो. या नाटकाचे प्रयोग 50वरती थांबणार नाहीत हे तुम्हाला कळलंय आता. त्यामुळे आता लिमिट ठेवूच नका. जोपर्यंत चालतं तोपर्यंत चालू ठेवा. पुन्हा गोव्याचा दौरा होईल याची मला खात्री आहे, कारण तर तेव्हा या. फक्त दार्वेकर मास्तरांनी नाटकाची व्याख्या केली आहे. दार्वेकर मास्तरांनी असं म्हटलंय की लेखक हा नाटकाला प्रकृती देतो, दिग्दर्शक त्याला आकृती देतो, कलाकार त्याला कृती देतो, तंत्रज्ञ अलंकृती देतो आणि हे सगळं बरोबर असलं तर प्रेक्षक स्वीकृती देतो. तर या नाटकामध्ये हे सगळं आहे.
त्यामुळं प्रेक्षक स्वीकृती देत राहणार याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. या नाटकाचे 100वरती जास्त प्रयोग होऊ दे अशी ईश्वराकडे प्रार्थना. तुम्ही आलात त्याबद्दल पुन्हा एकदा आभार. सगळ्या लोकांचे आभार. धन्यवाद.